स्नेह भोजनासाठी गेलं असल्याचं बोललं जात आहे, मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आताची सगळ्यात मोठी राजकारणातली बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यपालांच्या भेटीला गेलेले आहेत आणि ते एकटेच गेलेले आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली आहे. या भेटीमागचं नेमकं कारण काय, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. स्नेह भोजनासाठी जात असल्याचं त्यांनी याआधी माध्यमांशी खासगीत बोलताना सांगितलेलं आहे, मात्र तरी सुद्धा त्यावेळेस त्यांच्या बरोबर काही महत्वाचे नेते असतील अशी अपेक्षा होती. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः एकटेच राज्यपालांच्या भेटीला राजभवनात पोहोचलेले आहेत. याशिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्नाटकच्या दौऱ्यावरती आहेत, तिथे प्रचारामध्ये गुंतलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे राज्यपालांच्या भेटीला एकट्याने गेल्यामुळे मोठ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. जो सत्ता संघर्षाचा निकाल आहे तो सुद्धा थोड्याच दिवसामध्ये येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीमध्ये राजकारणामध्ये जी उलथापालथ होतीये, अजितदादा भाजपसोबत जाण्याची चर्चा आहे, राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावरून मुक्त होण्याचा निर्णय शरद पवार यांनी जाहीर केलेला आहे 3 दिवसापूर्वी, आणि त्यानंतर ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या पार्श्वभूमीवरती आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यपालांच्या भेटीला राजभवनात थेट पोहोचलेले आहेत आणि अतिशय महत्वाची ही घडामोड राजकारणामधली म्हणून याकडे पाहिलं जात आहे. नेमकं भेटीचं कारण काय, भेटीसाठी का गेलेले आहेत, काय बोलणं होणार आहे आणि एकटेच का गेलेले आहेत, असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत, तर्कवितर्क बांधले जाऊ लागलेले आहेत आणि त्यामुळेच एकनाथ शिंदे राज्यपालांची किती वेळ भेट घेत आहेत, नेमकं त्यांच्या काय बोलणं होतं आणि त्यानंतर ते येऊन माध्यमांशी बोलतायत का, या भेटीचं नेमकं कारण सांगतायत का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आताची राजकारणातली महत्वाची बातमी, राज्यपालांच्या भेटीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेलेले आहेत, राज्यपालांच्या भेटीला पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे ही भेट नेमकी कशासाठी आहे याचं सध्या तर्क लावले जात आहेत, मात्र अद्याप ठोस कारण, महत्वाचं कारण समोरच आलेलं नाहीये. मुख्यमंत्र्यांनी याआधी सांगितलेलं होतं ही भेट होणार आहे राजभवनामध्ये, जेवणासाठी भेट होणार आहे, स्नेहभोजनासाठी भेट होणार आहे असं सांगितलेलं होतं, मात्र स्वतः एकटेच मुख्यमंत्री गेलेले आहेत राज्यपालांच्या भेटीला, राज्यपाल रमेश बैस यांच्या भेटीला राजभवनामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे भेटीचं नेमकं कारण काय, काय चर्चा करायची आहे की त्यासाठी एकनाथ शिंदे एकटेच त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांच्या भेटीसाठी, त्यामुळे तर्कसुद्धा लढवणं सुरू झालेलं आहे, तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. भेट नेमकी किती वेळ होते, काय चर्चा होते, काय मुद्द्यांवरती बोलणं होत आहे, या सगळ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आत्ताची राजकारणातली सगळ्यात महत्वाची बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणातली आत्ताची मोठी बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजभवनावरती पोहोचलेले आहेत, राज्यपाल रमेश बैस यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, स्नेहभोजनासाठी गेलेले आहेत, मात्र या भेटीमागचं नेमकं कारण काय याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. ठाकरे गडाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सध्या आपल्या सोबत आहेत. सुषमाताई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजभवनावरती राज्यपालांच्या भेटीला आणि एकट्यानेच गेलेले आहेत, आपली प्रतिक्रिया. मुख्यमंत्री महोदयांचं राज्यपालांच्या सोबतच स्नेहभोजन ही फार मोठी घडामोड आहे आणि अशा मोठ्या घडामोडी या मला असं वाटतं की त्यांच्या विभागाकडून स्वतंत्रपणे आधी कळवल्या जातात, म्हणजे त्या किमान काल किंवा ऍटलीस्ट सकाळी किंवा दुपारी त्या कळवायला हव्या आहेत. परंतु अचानकपणे जेव्हा मुख्यमंत्री महोदय डिनर डिप्लोमसी करतात तेव्हा निश्चितपणे हे महाराष्ट्रात पुन्हा एकदा सत्ता बदलाचे मोठे संकेत असू शकतात. कारण गेल्या 5-6 महिन्यामध्ये ही डिनर डिप्लोमसी किंवा या भेटीगाठी राजभवनावरची चहल पहल ही सगळी बंद झालेली होती. अशी चहल पहल जेव्हा सन्माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री पदावर होते तेव्हा भाजपकडून सातत्याने कोणी ना कोणी राज्यपालांकडे सततच चहा पाण्याला जात होतं, कारण तेव्हा त्यांना सत्तेवरून पायउतार करायचं होतं. आता मधल्या 6 महिन्यामध्ये हे बंद झालं होतं, पण या 2 महिन्यात जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या संबंधाने महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड नकारात्मकता वाढत चाललेली आहे, त्यांच्यासोबतच्या 40 लोकांबद्दलची नकारात्मकता, विधान परिषदांच्या निवडणुकांचे निकाल, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांचे निकाल, हे सगळं पाहता कदाचित भाजपच्या हे लक्षात आले की हे प्रकरण पुढे आपल्याच्याने पेलवणार नाही आणि म्हणूनच हा सत्ता बदलाचा एक मोठा संकेत निश्चित असू शकतो. निश्चितच.